नमस्कार. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस कोसळत आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. दरम्यान राज्यात येत्या 48 तासात पावसाचा जोर आणखी वाढणार असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. कोणत्या जिल्ह्यांना दिला इशारा? हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार राज्यात पुढील 48 तासात अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळेल. यात मुंबई, पुणे, कोकण, रायगड जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस होईल असा अंदाज आहे. याशिवाय मराठवाड्यासह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. पावसाचा हा जोर असाच कायम राहणार असून राज्यात 25 आणि 26 सप्टेंबरला विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे गणेशोत्सव काळात छत्री घेऊनच बाहेर पडा असं आवाहन हवामान विभागाने केलं आहे. दरम्यान येत्या सोमवारपासून 25 सप्टेंबरपासून भारतात परतीचा प्रवास सुरू होणार असल्याचं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. जळगाव जिल्ह्यामधील काही ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस झाला, त्यामुळे नदी नाल्यांना पूर आला. तसेच शेतातील खरीपाची पिके पाण्याखाली गेली. जिल्ह्यात आज पावसाचा इशारा नसला तरी तुरळक पावसाचा इशारा आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपला दिशा नैसर्गिक शेती या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.